हाय फ्रेंड्स, तुम्ही बघता संसारिका फूड चॅनल आणि आज आपण बघणार आहोत चटपटीत अशी तोंडलीची भाजी। खूपच टेस्टी लागते, नक्की घरी ट्राय करून बघा। ही तुम्ही चपाती बरोबर खाऊ शकतात। तसेच तोंडलीमध्ये विटॅमिन सी, कॅल्शियम आणि इतर जीवनसत्व सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये आहे। नक्की घरी ट्राय करून बघा। ही आहे तोंडली, लॉकडाऊनमध्ये ही मला भेटली। अशा पद्धतीने थोडीशी मोठी आहे, पण आता आपण त्याची भाजी कशी बघायची ते बघणार आहोत। त्यासाठी ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि आपण ती कापून घेऊया। त्याचं मागचं आणि पुढचं टोक हे कापून घ्यायचं आहे आणि गोल आकारामध्ये आपण ती कापून घेणार आहोत। तुम्ही लांब आकारामध्ये कापली तरी चालेल, मी इथे गोल आकारामध्ये कापून घेत आहे, म्हणजे ती खायला जरा बरी पडते। थोडीशी लाल आहे, पण चवसुद्धा तशीच असते, काही चवीमध्ये फारसा फरक पडत नाही। तुम्ही बघू शकता आपली तोंडली ही कापून रेडी आहे। आता आपण फोडणी बनवून घेणार आहोत। त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत कापून घेतलेली तोंडली। त्यावर आता आपण एक चमचाभर तेल टाकणार आहोत आणि तेलावर खमंग अशी भाजून घ्यायची आहे। तेलावर अशी परतून घेतल्याने ती अतिशय खमंग लागते, म्हणून थोडीशी तेलावर परतून घ्या। आपली तोंडली परतत आहे तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊया। त्यासाठी इथे मी घेतल्या आहे चवीनुसार हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा, लसूण, त्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत जिरे, सुकं खोबरं ते मी किसून घेतलं आहे आणि न भाजता घेतलेले शेंगदाणे। आता आपण हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण रेडी झालं आहे। तसेच आपली तोंडली सुद्धा छान परतली गेली आहे। आता आपण ती काढून घेणार आहोत। ही कमीत कमी 4 ते 5 मिनिटांसाठी आपण परतून घेतली आहे आणि त्याच कढईमध्ये आपण टाकणार आहोत फोडणीसाठी थोडंसं तेल। तेल गरम झालं की त्यामध्ये आपण टाकणार आहोत मोहरी, थोडासा हिंग, त्यानंतर कढीपत्ता, आपण बनवून घेतलेलं मिश्रण, आपण शेंगदाणे न भाजताच घेतलं होतं, तसंच खोबरं सुद्धा आपण तसंच घेतलं होतं, म्हणून हे छान आपण खमंग असं परतून घ्यायचं आहे। 2 ते 3 मिनिटांसाठी आपण हे परतून घ्यायचं आहे। परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत अगदी थोडीशी हळद। लाल तिखट टाकायची गरज नाही, कारण आपण हिरव्या मिरच्या भरपूर प्रमाणामध्ये घेतल्या होत्या, म्हणून लाल तिखट टाकू नका। अगदी थोडीशी हळद आपण त्यामध्ये ॲड करूया। मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत तोंडली। हे छान मिक्स करून घ्यायचं आहे। त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ आपण ॲड करूया। मीठ आणि अगदी थोडीशी साखर, तुम्ही गुळाचा सुद्धा वापर करू शकता। हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकत आपण छान वाफवून घ्यायचे आहे। आता आपण त्यावर पाणी शिंपडून त्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि कमी गॅसवर ही कमीत कमी 10 ते 12 मिनिटांसाठी छान वाफवून घ्यायची आहे। त्यासाठी आपण त्यावर पाण्याचा हबका मारूया। मध्ये मध्ये तुम्ही थोडं थोडं पाणी यामध्ये ॲड करू शकता आणि मिक्स करून घेऊ शकता। आता आपण यावर झाकण ठेवूया आणि कमी गॅसवर आपण छान ती शिजवून घ्यायची आहे। तुम्ही बघू शकता आपली तोंडली ही छान शिजली गेली आहे। मध्ये मी एकदा दोनदा ती मिक्स करून घेतली होती। त्यानंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि लिंबाचा रस आपण ॲड करणार आहोत। तुम्ही आमचूर पावडर सुद्धा यूज करू शकता आणि लिंबाचा रस सुद्धा यूज करू शकता। इथे आपण लिंबाचा रस यूज करत आहोत। आता आपण त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, लिंबाचा रस आणि सजावटीसाठी अगदी थोडंसं खोबरं त्यामध्ये ॲड करूया।
लिंबू नेहमी भाजी शिजल्यानंतरच टाका, म्हणजे तोंडली ही लवकर शिजली जातात. आता हे छान मिक्स करून घेऊया आणि आपली तोंडलीची खमंग चटपटीत अशी भाजी रेडी होईल. ही तुम्ही तोंडी लावणं म्हणून सुद्धा घेऊ शकता किंवा पोळीसोबत ही खूप टेस्टी लागते. नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू.